So today we are going to see the most important point of the chapter, the entry free intensity at equatorial point of the dipole. Yesterday we see along the axis of the dipole what was the entry free intensity, 1 upon 4 pi upon 0, it is 2 pi upon r cube in terms of magnetic moment. मग ऍक्सिस वरती फील्ड किती आहे हे तुम्हाला माहित आहे. आता इक्विटोरियल पॉइंटला फील्ड किती आहे हे आपण कॅल्क्युलेट करायचं आहे. इक्विटोरियल पॉइंट तुम्हाला माहित आहे डायपोल कसा असतो, असा असतो ना मायनस क्यू टू प्लस क्यू. ऍक्सिस कसा असतो, लाईन पासिंग थ्रू द डायपोल. ओके हा ऍक्सिस. आणि तुम्ही या पॉइंटला किती फील्ड आहे काल कॅल्क्युलेट केलं, किती कॅल्क्युलेट केलं आपण, 1 अपॉन 4 पाय अपॉन 0, it is 2 p upon r cube. So this was the electric field along the axis of the dipole. So where is the equator? The equator which is that line passing through the center of the dipole and perpendicular to axis of the dipole, that point is said to be equatorial point. Manje ya equatorial point la apa kiti field hai bagaycha, axis la to calculate keli, ata equator la kiti astar ahe electric field intensity due to electric dipole, that we are going to find. And we know movement, magnetic movement P always from negative charge to the positive charge, magnetic movement always from negative charge to the positive charge. So try to understand along the axis electric field 1 upon 4 pi epsilon 0 2 pi upon r cube, then what is electric field at the equatorial point. This is the equatorial point of the dipole that we are going to study. This is much important point of this chapter. हा पॉईंट झाल्यानंतर या चॅप्टरमध्ये असं काही थोडं डिफिकल्ट पार्ट आहे असं मला वाटत नाही. तर हाच एक पार्ट आहे जो थोडा अंडरस्टँडिंगमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो, बट इफ यू ट्राय टू सॉल्व दिस इक्वेशन स्टेप बाय स्टेप देट यू कॅन इझिली अंडरस्टँड. सो लेट अस स्टार्ट फ्रॉम फर्स्ट वॉट टू फाईंड इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी ॲट इक्विटोरियल पॉईंट ऑफ डायपोल. सो फर्स्ट वी कॅन ड्रॉ अ डायपोल, फर्स्ट वी कॅन ड्रॉ अ डायपोल. दिस इज द डायपोल. Okay, this is the dipole, center is here, C is the center and A, B is the dipole. Distance from center to first charge minus Q, distance from second charge plus Q, it is from the center, it is L, correct? Hey, aapalya maithe, also we know dipole moment always moving from negative to positive charge, equation from negative to पॉझिटिव्ह चार्ज. फॉर्म्युला लिहून घ्या, इथे कुठं डायपोल मोमेंट ऑफ फॉर्म्युला काय असतो, इट इज प्रोडक्ट ऑफ लेंथ बिटवीन द टू चार्जेस दॅट इज टू एल अँड मॅग्निट्यूड ऑफ पोल स्ट्रेंथ ऑफ दी चार्जेस. हे डायपोल मोमेंटचा फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे. वेअर टू फाईंड इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी ऍट इक्विटोरियल, म्हणजे इथं कुठं तर इक्विटोर आहे, मी या ठिकाणी इक्विटोरचा पॉईंट आहे. इथं तुम्हाला काय करायचं आहे, फील्ड कॅल्क्युलेट करायचं आहे. This is the equatorial point P, which is at a distance of R from the center of dipole. This is the point P which is at a distance. This is the point P which is at a distance. Then connect this point. Then I can connect this point. Is it clear? So this distance PA and this distance BB, which are at the same, which are at the same distance, jevda PA ahe tevdas PB ahe, karan ha kay aata triangle, ha kutla point ahe, equatorial point. Is it clear? Ya point la kiti electric field present ahe, resultant, that the resultant field we are going to find. Okay, so electric field starts from positive charge, ends to negative charge. We are going to write it. At point P, how much is the electric field active at point P? Due to plus Q, electric field is here in this direction. I can draw. Due to plus Q, electric field at point P in this direction. Okay, I can say it is electric field. Electric field due to point of B. स्टार्ट फ्रॉम पॉझिटिव्ह असं असणार आहे या पॉईंटवरती, पी पॉईंटवरती प्लस क्यू पासून इलेक्ट्रिक फील्ड कशी असणार आहे, या डायरेक्शन असणार आहे अशी. आता ते मायनस क्यू आहे, ड्यू टू मायनस
always aiming towards the negative charge. So electric field due to minus Q at point P always like this. Is it clear to all? म्हणजे ड्यू टू प्लस क्यू पॉइंट पी वरती इलेक्ट्रिक फील्ड कशी आहे असे इन दिस डायरेक्शन, ड्यू टू मायनस क्यू इलेक्ट्रिक फील्ड ऍट पॉइंट पी इट इज टुवर्ड्स द मायनस क्यू. म्हणजे ही इलेक्ट्रिक फील्ड किती आहे बघा, इट इज ई ए करेक्ट. मग वेक्टर तुम्हाला माहिती आहे स्केलर्स आणि वेक्टर्स रिझल्ट कसा असतो बघा, एक जर इकडं असेल तर दुसरा इकडं असेल, दोघांचा रिझल्ट कुठं असतो हे आहे. This is A bar, this is B bar, here is A to B resultant vector, R bar, this diagram का बना, मग या दोघांचा resultant कुठं असणार आहे का, this is the resultant vector, so this is the resultant vector along which electric field intensity is present at point P due to dipole, plus Q वर इकडे फील्ड आहे, minus Q वर फील्ड इकडे आहे, समजते का बघा. Due to plus Q, electric field in this direction, this is not resultant. Due to minus Q, electric field in this direction, this is not resultant. But if you take the result, this EB plus EA, you will get the resultant vector R bar. मुझे P point पर थी resultant electric field कैसा आता रहे, यह direction आता रहे. समझते क्या बोला? Electrical intensity at the equatorial point, it is in this direction. So this resultant vector you will find later. Okay, so let us find first electric field due to point A at point P. Here I can write triangle I know PA is equal to PB बरोबर, आणि हा एंगल जो आहे थीटा तो साइन थीटा असणार आहे बरोबर आहे का. सेम ट्रायंगल आहे हा, जो ट्रायंगल आहे हा त्रिभुज मला काय शकतो ट्रायंगल शकतो बघा, हा ट्रायंगल आहे हा ट्रायंगल सेमच आहे, दिस थीटा दिस इज सेड टू बी सेम. सो लेट अस फाइंड हाउ मच इलेक्ट्रिक फील्ड ड्यू टू पॉइंट ए एट पॉइंट बी, म्हणजे ड्यू टू माइनस चार्ज क्यू एट पॉइंट ए. द इलेक्ट्रिक फील्ड at point P due to A, due to A म्हणजे minus Q, या पॉइंटला या पॉइंटवर किती आहे इलेक्ट्रिक फील्ड ई ए इज इक्वल टू 1 अपॉन 4 पाय एप्सिलॉन 0, 1 अपॉन 4 पाय एप्सिलॉन 0 माइनस क्यू अपॉन डिस्टन्स बिटवीन पी एंड क्यू इज व्हाट पी ए स्क्वेअर ना, इट इज पी ए स्क्वेअर. इज इट क्लियर? दिस इज इक्वेशन नंबर 1. बघा समजलं का, ए पॉइंटवर बी पॉइंटवर किती फील्ड आहे टाकणार होते, ई ए इज 1/4 0 माइनस क्यू पॉन पी ए स्क्वेअर, म्हणजे पी ए स्क्वेअर डिस्टन्स बिटवीन दीज टू पॉइंट्स, किती आहे डिस्टन्स पी ए स्क्वेअर. आर स्क्वेअर असतं ना, आपलं आर स्क्वेअर शेअर काय घेतलं फक्त पी ए स्क्वेअर घेतलं. आता या पॉईंट बीमुळं या पॉईंटची वरती किती फील्ड आहे, आता ई ए तुम्हाला मिळाले, आता ई बी किती आहे काय फाईन. द इलेक्ट्रिक फील्ड ॲट पॉईंट बी at P due to B is book मध्ये हे इक्वेशन्स युनिट वेक्टर मध्ये दिलेले आहे, इथं आपण ॲज सिम्पली ॲज पॉसिबल स्टेप्स मध्ये सॉल्व करणार आहे. ई बी म्हणजे काय बघा, इलेक्ट्रिक फील्ड ड्यू टू पॉइंट बी ॲट पॉइंट पी 1/4 कोणता पॉइंट आहे, बी म्हणजे प्लस क्यू, प्लस क्यू अपॉन हे डिस्टन्स दोघांच्या मधलं, व्हॉट इज डिस्टन्स बिटवीन दिस पॉइंट पी अँड क्यू, इट इज पी बी स्क्वेअर, इट इज पी बी स्क्वेअर. दिस इज इक्वेशन टू, बट वी नो पी ए इक्वल टू पी बी, पी ए इक्वल टू पी बी म्हणजे जेवढी वेळ पी एच येणार तितकीच वेळ काय लागेल पी बी चे येणार. मग ट्रायंगल बघा, ट्रायंगल बघा, इन ट्रायंगल ए बी सी, इन ट्रायंगल ए बी सी काय होणार आहे, पी ए स्क्वेअर इज इक्वल टू ए बी सी ट्रायंगल
पी ए स्क्वेअर इज इक्वल टू ए बी स्क्वेअर प्लस ई बी स्क्वेअर बरोबर. पण याच्यावेळी पाहिजे तुम्हाला डू यू नो व्हॅल्यू ऑफ ए बी, नो. दॅट्स वाय टू फाइंड द व्हॅल्यू ऑफ पी ए ऑर पी बी आय कॅन डिवाइड दिस ट्रायंगल इनटू टू ट्रायंगल. सो हियर आय कॅन से ट्रायंगल ए सी पी, कॅन से ट्रायंगल हियर ए सी पी. पी ए स्क्वेअर इज इक्वल टू ए सी स्क्वेअर प्लस पी सी स्क्वेअर, पी सी स्क्वेअर. देअरफोर पी ए स्क्वेअर इज इक्वल टू ए सी स्क्वेअर शिवाय काय ए स्क्वेअर प्लस पी सी स्क्वेअर शिवाय काय आर स्क्वेअर. देअरफोर मी असं घेतो पी ए इज इक्वल टू स्क्वेअर ऑफ आर स्क्वेअर प्लस आर स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर. मी फक्त आर इकडे घेतले आहे, काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्हाला काय कुठं करायचं आहे, पी ए स्क्वेअर शिवाय कुठं करायची इथं आर स्क्वेअर प्लस एल स्क्वेअर. आणि ती जेव्हा काय कॅल्क्युलेट केली स्क्वेअर आर स्क्वेअर प्लस एल स्क्वेअर, ठीक आहे. युजिंग द पायथागोरस थेरम ना, मग हे सगळे ते कॅल्क्युलेशन करायच्या ऐवजी मी तर फक्त काय करतो पी एची व्हॅल्यू घेतो. किती आहे, जेवढी पी ए तेवढीच पी बी, या दोघांची व्हॅल्यू काय, या दोघांची व्हॅल्यू काय, पी ए इज इक्वल टू पी बी म्हणजे पी ए स्क्वेअर इज इक्वल टू पी बी स्क्वेअर, बरोबर आहे का. पी ए स्क्वेअर इज इक्वल टू पी बी स्क्वेअर इज इक्वल टू आर स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर. किंवा तुम्ही स्क्वेअर रूट घ्या, काही प्रॉब्लेम नाही. इज इट क्लिअर, इज इट क्लिअर टू ऑल. नॉट पुट द व्हॅल्यू पी ए स्क्वेअर पी बी स्क्वेअर. देअरफोर देअरफोर ई ए इज इक्वल टू वन अपॉन फोर पाय एप्सिलॉन झिरो इंटू मायनस क्यू अपॉन पी ए स्क्वेअर चे व्हॅल्यू काय आर स्क्वेअर प्लस एल स्क्वेअर, बरोबर आहे का. अँड ई बी किती आहे, ई बीची व्हॅल्यू वन अपॉन फोर पाय एप्सिलॉन झिरो, वन अपॉन फोर पाय एप्सिलॉन झिरो प्लस क्यू अपॉन आर स्क्वेअर प्लस एल स्क्वेअर बाय पी ए स्क्वेअर टू पी बी. तर जेवढी पी ए स्क्वेअर शिवाय येते तेवढीच पी बी स्क्वेअर शिवाय येणार इन मॅग्निट्यूड, इन मॅग्निट्यूड. वॉट इज मीन बाय मॅग्निट्यूड, द मॅग्निट्यूड इफ यू आर गोइंग टू हियर, नो नीड टू टेक अ डायरेक्शन ऑर नो नीड टू टेक अ निगेटिव्ह चार्ज. मग जर मॅग्निट्यूड घेतली तर दोघांचे कसे म्हणतात, जर तो मायनस टू काढला तर काय असणार आहे ई ए इक्वल टू ई बी. देअरफोर असं म्हणू शकतो का मॅग्निट्यूड ऑफ ई ए, फक्त मॅग्निट्यूडचा अर्थ काय निगेटिव्ह साईड नाही ओनली पॉझिटिव्ह, ई ए इज इक्वल टू ई बी. मॅग्निट्यूड ऑफ ई ए इज इक्वल टू मॅग्निट्यूड ऑफ ई बी. दिस इज इक्वेशन नंबर थ्री. इज इट क्लिअर, मॅग्निट्यूड ऑफ ई ए म्हणजेच काय, ई ए ची मॅग्निट्यूडची काय व्हॅल्यू वन अपॉन फोर पाय एप्सिलॉन झिरो क्यू अपॉन आर स्क्वेअर प्लस एल स्क्वेअर. ई बी ची मॅग्निट्यूडची व्हॅल्यू काय, वन अपॉन फोर पाय एप्सिलॉन झिरो क्यू अपॉन आर स्क्वेअर प्लस एल स्क्वेअर. मॅग्निट्यूडचा अर्थ काय, जे निगेटिव्ह आहे तर त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह होणार. सो ई ए इज इक्वल टू ई बी इफ यू कन्सिडर ओनली मॅग्निट्यूड, ई ए इज इक्वल टू ई बी. बट स्टील वी डोंट नो वॉट इज रिझल्ट वेक्टर आर, स्टील वी डोंट नो वॉट इज द रिझल्ट वेक्टर आर. दॅट रिझल्ट वेक्टर आर वी आर गोइंग टू कॅल्क्युलेट हियर, ठीक आहे. मी इथंपर्यंत आलं इक्वेशन थ्री. आपल्याला काय मिळालं, जितकी ई ए इन मॅग्निट्यूड, ई ए इन मॅग्निट्यूड आर इज इक्वल टू ई बी इन मॅग्निट्यूड. म्हणजे ई बी माहिती आहे, ई ए माहिती आहे, आर अजून माहिती नाही. सो टू फाईंड resultant field, A B माहिती आहे, रिझल्ट माहिती नाही. टू फाइंड रिझल्ट फील्ड ॲट पी, मग काय काय केलं पाहिजे बघा, ती फिगर मी कशी एक्स्ट्रॉपरेट करतो बघा. लाईक दिस, वेर इज पॉईंट बी, हियर. ओके, ई बी कुठं आहे, इथं आहे. फिगर बघा, ई बी इट इज इन दिस डायरेक्शन, ई बी इट इज इन दिस डायरेक्शन, करेक्ट. इफ दिस इज ई बी इन दिस डायरेक्शन, रिझल्ट वेक्टर स्प्लिट्स इनटू टू कंपोनंट, कॉस अँड साईन. सो ई बी एक्स ऍक्सिस कंपोनंट, ई बी कॉस थीटा, साईन कंपोनंट ई बी साईन थीटा. ओके, हे फक्त ई बी साठी. ई ए कुठं आहे, देर इज ई ए, ई ए इकडं आहे,
If this is the result vector E A, so it's into only two components. E A is a axial component. Axial component. E A cos theta and E B is a perpendicular component. Y axis component. E B sin theta. बघा किती फोर्सेस ऍक्ट झाले एका पॉइंट पी वरती इक्विटोरियल पॉइंटला. समजून घ्या हा जो ई बी आहे दोन पार्ट ऑफ स्प्लिट झाला. वन इज एक्सियल कंपोनेंट ई बी कॉस थीटा, सेकंड इज परपेंडिकुलर कंपोनेंट दैट इज वाई एक्सिस कंपोनेंट ई बी साइन थीटा. ई ए या डायरेक्शन आहे ना, बघा स्प्लिट टू कंपोनेंट. वन इज एक्सियल कंपोनेंट ई ए कॉस थीटा, सेकंड इज परपेंडिकुलर वाई एक्सिस कंपोनेंट ई बी साइन थीटा. म्हणजे ई बी चे ईबीचे दोन कंपोनेंट ईबी साइन थीटा परपेंडिकुलर ईबी कॉस थीटा पैरेलल और अलोंग द एक्सिस. ईए चे दोन कंपोनेंट ईए साइन थीटा आणि ईए कॉस थीटा. व्हिच कंपोनेंट्स आर इक्वल एंड अपोजिट? ईबी आणि ईए चे दीज टू कंपोनेंट्स आर इक्वल एंड अपोजिट. डायरेक्शन्स आर वन इज इन अपर डायरेक्शन, सेकंड इट इज इन डाउन डायरेक्शन. सो इक्वल एंड अपोजिट, दैट्स व्हाई दे कैंसल्ड, दे बैलेंस्ड द फोर्सेस. एक फोर्स कसा आहे ईबी साइन थीटा, दुसरा फोर्स कसा आहे ईए साइन थीटा. इक्वल आणि अपोजिट असल्यामुळे हे दोन्ही फोर्स एकमेकांना काय झाले, बॅलन्स झाले, आणि ते फोर्सेस काय झाले, कॅन्सल झाले. इफ दीज टू फोर्सेस आर कॅन्सल देन दीज टू फोर्सेस आर स्टील रिमेनिंग. म्हणून काय म्हणले बघा, रिझल्टनची डायरेक्शन इकडे आहे. हे दोन्ही ज्यावेळेला ऍड होणार, हे दोन्ही ज्यावेळेला ऍड होणार इकडे काय असणार आहे रिझल्टनची डायरेक्शन, इकडे काय असणार आहे रिझल्टनची direction. So let us find resultant vector r bar. So we find here resultant vector r bar. Okay. Eb sin theta and Ea cos theta are equal and opposite. Equal and opposite. Therefore cancels. Therefore, resultant field is, resultant field is said to be what? Ea cos theta plus Eb cos theta. Ea cos theta plus Eb cos theta. But Ea is equal to Eb. Ea is equal to Eb by the way. Ea is equal to Eb. The magnitude is the it is 2Ea cos theta. It is 2Ea cos theta. बघा magnitude same आहे, जेवढं ई आहे तेवढंच ई बी. म्हणून मी ई बी चे काय घेतो, ई ए घेतो. मग हे पण काय झालं ई ए कॉस थीटा, हे पण काय होणार आहे ई ए कॉस थीटा. वाय? बिकॉज ई बी इज इक्वल टू ई ए. देअरफॉर इट इज 2Ea cos theta. देअरफॉर इट इज सेड टू बी 2Ea cos theta. बघा ना रिझल्ट वेक्टर या डायरेक्शनला आहे ना, दिसतोय? मग या डायरेक्शनला कोणकोणते दोन कंपोनेंट्स आहेत, ई ए कॉस थीटा प्लस ई बी कॉस थीटा. बट वेन ई ए इज इक्वल टू ई बी इट बिकम्स 2Ea cos थीटा, बिकम्स 2Ea cos थीटा. म्हणजे बघा हा पॉईंट पी आहे, इकडं आहे रिझल्ट वेक्टर, हा काय डायपोलचा ऍक्सिस, हा सेंटर, बरोबर आहे ना? ए आणि बी बरोबर आहे का? म्हणजे या डायरेक्शनला काय असणार आहे इक्विटोरियल पॉइंटला 2Ea cos theta. या डायरेक्शनला असणार आहे टोटल इलेक्ट्रिक फील्ड ऍक्टिंग ऍट पॉइंट पी. दिस इज द रिझल्टंट वेक्टर. सो लेट अस फाइंड आउट. देयरफॉर रिझल्टंट फील्ड मी असं म्हणतो ई इक्विव्हॅलेंट मॉड. का घेतलं मॉड? कारण ई ए इक्वल टू ई बी और ई बी इक्वल टू ई ए तुम्ही कन्सिडर केला आहे. ई बी इक्वल टू ई ए, ई बी इक्वल टू ई ए कधी? जर मॅग्नेट सेम असेल तरच, अदरवाईज निगेटिव्ह पॉझिटिव्ह. म्हणून इथं काय म्हणतो रिझल्ट इलेक्ट्रिक फील्ड ऑल्सो मॉड और ओनली पॉझिटिव्ह व्हॅल्यू. इट इज 2Ea cos theta. इज इट क्लियर? देअरफॉर ई इक्विव्हॅलेंट इज इक्वल टू 2 इंटू व्हॉट इज ई ए अँड ई बी. फक्त मॅग्नेट्यूड याची, कारण हे सुद्धा काय मॅग्निट्यूड आहे लक्षात घ्या. ओके, इज इट टू बी मॅग्निट्यूड ओनली. वन अपॉन फोर पाय एप्सिलॉन झिरो क्यू अपॉन आर स्क्वेअर प्लस एन स्क्वेअर
इंटू कॉस थीटा, ये जो रिपोर्ट के लिए थोड़ी कॉस थीटा फिगर पर जाए कॉस थीटा की वैल्यू सा व्हाट इज वैल्यू ऑफ कॉस थीटा, व्हाट इज द वैल्यू ऑफ कॉस थीटा एट पॉइंट पी, एट पॉइंट पी हा लक्षात घ्या तुम्ही म्हणता सर हे काय, हा इथला पॉइंट आहे ना थीटा, हा इथला थीटा, हा थीटा आणि हा थीटा, ठीक आहे बघा कॉस थीटाची व्हॅल्यू कशी कॅल्क्युलेट करणार, दिस इज द ट्रायंगल ई ए कॉस थीटा इट इज आर स्क्वेअर, कॉस थीटाची व्हॅल्यू काय असते ऍडजसंट अपॉन हायपोटेनस, याची व्हॅल्यू काय आली बघा पी एच व्हॅल्यू आणि पी बी याची व्हॅल्यू एवढी आली ना आर स्क्वेअर प्लस एल स्क्वेअर रेस टू वन बाय टू ना, आर स्क्वेअर प्लस एल स्क्वेअर रेस टू वन बाय टू एज पर पायथागोरस थ्योरम, मग थीटा काय करणार ऍडजसंट अपॉन ॲडजस्टंट अपॉन हायपोटेनस, याचे ॲडजस्टंट काय या ट्रायंगलची, या ट्रायंगलची ॲडजस्टंट काय हा जो थीटा आहे तोच थीटा इथं आहे, तोच थीटा इथं असणार आहे कारण तोच थीटा इकडे आहे, कॉस थीटा काय ॲडजस्टंट अपॉन हायपोटेनस, ॲडजस्टंट काय एल, ॲडजस्टंट काय आहे एल आणि हायपोटेनस किती आहे आर स्क्वेअर प्लस एल स्क्वेअर रेज टू 1 by 2 is equal to 2 into 1 upon 4 pi epsilon 0 ql upon, आता बघा हे काय r square plus l square raised to 1 ना into इकडे काय केलं r square plus l square raised to 1 by 2 केलं ना, 1 plus 1 by 2 काय असतं 3 by 2 असतं ना, हे कसं येणार हे दोन्ही जर एकत्र आले टर्म्स तर आर स्क्वेअर प्लस एल स्क्वेअर रेज टू थ्री बाय टू येणार, आर स्क्वेअर प्लस एल स्क्वेअर रेज टू वन, आर स्क्वेअर प्लस एल स्क्वेअर रेज टू हाफ, बरोबर आहे का, मग यानं ह्या दोन टर्म्स एकत्र आल्यानंतर काय होणार डिनो यांचा जो काय एक्सपोनेंट असतो पॉवर, पॉवर शिकत असतो ह्या कंडिशन वन प्लस वन बाय टू इट इज थ्री बाय टू, सो आर स्क्वेअर प्लस एल स्क्वेअर रेज टू थ्री बाय टू, आय कॅन राईट हियर आर स्क्वेअर प्लस एल स्क्वेअर रेज टू 3 बाय टू, ठीक आहे मला माहिती आहे हे डेरिव्हेशन खूप मोठं आहे पण हे खूप महत्त्वाचं आहे ॲज पर ट्वेल्थ पॉईंट ऑफ व्ह्यू, देअरफोर ई इक्विटोरियल इज इक्वल टू बघा कसं येतो 1 अपॉन 4 पाय एप्सिलॉन 0 इज इक्वल टू 2 क्यू, मी असं म्हणतो 2 एल इंटू क्यू अपॉन आर स्क्वेअर प्लस एल स्क्वेअर रेज टू 3 बाय टू, व्हॉट इज 2 एल इंटू क्यू महाशिवा सांगितलं मी डायपोल मोमेंट, देअरफोर ई इक्विव्हॅलेंट इज इक्वल टू 1 अपॉन 4 पाय एप्सिलॉन 0 डायपोल मोमेंट पी अपॉन आर स्क्वेअर प्लस एल स्क्वेअर रेज टू 3 बाय टू, आर स्क्वेअर प्लस एल स्क्वेअर रेज टू 3 बाय टू, ठीक आहे इफ हे डिस्टन्स जे असतं आर आणि दोन चार्जमधलं डिस्टन्स जे असतं दोन चार्जमधलं डिस्टन्स जे असतील ती हे एल आहे बघा हे टू एल आलं एल इफ दिस आर इज ग्रेटर दॅन एल, आर ग्रेटर दॅन एल देअरफोर आर स्क्वेअर ग्रेटर दॅन एल स्क्वेअर, इफ आर स्क्वेअर ग्रेटर दॅन एल स्क्वेअर देअरफोर एल स्क्वेअर इज निग्लेक्टेड, म्हणजे याच्यात एल स्क्वेअर निग्लेक्ट करा म्हणजे काय राहील बघा, देअरफोर ई इक्विव्हॅलेंट इज इक्वल टू 1 अपॉन 4 पाय एप्सिलॉन 0 पी अपॉन आर स्क्वेअर रेज टू 3 बाय 2, हे 3 हे 2 टू कॅन्सल झालं, देअरफोर काय मिळालं बघा इक्विव्हॅलेंट फील्ड ॲट पॉईंट पी, म्हणजे या डायरेक्शन काय ती फील्ड आहे बघा ही फील्ड, ही फील्ड सांगतो तुम्हाला ॲट पॉईंट पी, ओके equivalent is 1 upon 4 pi epsilon 0 p upon काय राहिलं फक्त आर क्यूब, इक्वेटोर इक्विवेलेंट ऑफ इक्वेटोर ना किती राहिलं बघा मी तर म्हणतो इक्विवेलेंट म्हणजेच इक्वेटोर, हाउ मच इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी प्रेझेंट ऍट अ इक्विटोरियल पॉईंट ऑर इक्विवेलेंट बी ऍट दिस इक्वेटोर 1 upon 4 pi epsilon 0
झिरो पी अपॉन आर क्यू। मग अपन काल बगल होता अलॉन्ग एक्सिस हा एक्सिस है ना दाखिल अलॉन्ग एक्सिस का होता फॉर्म्यूला अपन काल कैलक्युलेट किया अलॉन्ग एक्सिस ई ए वन अपॉन फोर पाय एक्सॉन झिरो टू पी अपॉन आर क्यू एक्सिस इंटेन्सिटी वन अपॉन फोर पाय एक्सॉन झिरो टू पी अपॉन आर क्यू तो इक्विटोरियल पॉइंट किती इलेक्ट्रिक फील्ड वन अपॉन फोर पाय एक्सॉन झिरो पी अपॉन आर क्यू म्हणजे एक्सिसला टू पी इक्विटोरियलला फक्त पी मग मी असं म्हणू शकतो का शाल आय से लाइक दिस इलेक्ट्रिक फील्ड इट इज टू टाइम्स पी म्हणजे जर याची व्हॅल्यू तुम्ही जर घेतला इक्विटोर हेच झालं ना वन अपॉन फोर पाय एक्सॉन झिरो पी अपॉन आर क्यू वन अपॉन फोर पाय एक्सॉन झिरो पी अपॉन आर क्यू हे म्हणजे काय झाले इलेक्ट्रिक इलेक्ट्रिसिटी ॲट द इक्विटोर मग मी असं म्हणू शकतो का ई ए इलेक्ट्रिक फील्ड अलॉन्ग एक्सिस इज टू टू टाइम्स इलेक्ट्रिक फील्ड अलॉन्ग द इक्वेटर अलॉन्ग द इक्वेटर मीन्स इक्विवेलेंट फील्ड एट द इक्वेटर दिस इज अवर फाइनल डिस्कशन एक्सिस मध्ये जी फील्ड असते ती इक्वेटरच्या फील्ड पेक्षा डबल असते ई इज इक्वल टू आपण लास्ट लेक्चर कॅल्क्युलेट केलं होतं वन अपॉन फोर पाय एप्सिलॉन झिरो टू पी अपॉन आर क्यू हे इक्वेशन आपण फाइंड केलं होतं तर इक्विटोरियल पॉइंटला किती इलेक्ट्रिक फील्ड कॅल्क्युलेट केली आपण इक्वेटोरला असणारे फील्ड ई इक्वेटोर इट इज वन अपॉन फोर पाय एप्सिलॉन झिरो पी अपॉन आर क्यू मग एक्सिसला मिळते टू पी अपॉन आर क्यू इक्विटोरला किती मिळते टू पी अपॉन आर क्यू म्हणून म्हटलं मी एक्झॅक्ट पॉइंट इलेक्ट्रिक फील्ड इट इज टू टाइम्स इलेक्ट्रिक फील्ड अलॉन्ग द इक्वेटोर पण इक्वेटोरला फील्ड कशी असते इन दिस डायरेक्शन या डायरेक्शनला आर तू ए कॉस होता ह्या कॉस होताच्या वेळी कुठं केलं तुम्हाला काय मिळते ह्या डायरेक्शनची आता फील्ड म्हणजे इक्वेटो आणि इकडे कुठे असते ऍक्सिस ऍक्सिसची फील्ड ही इक्वेटोरच्या फील्डपेक्षा डबल असते दॅट इज अवर पॉईंट ऑफ डिस्कशन सो यू शूड कीप इन माइंड दिस सिच्युएशन अलॉन्ग द इक्वेटो यू शूड कीप इन माइंड रिलेशन बिटवीन ऍक्सिस इलेक्ट्रिक फील्ड अँड इक्वेटोरियल इलेक्ट्रिक फील्ड ऍक्सिस इलेक्ट्रिक फील्ड ऑलवेज डबल्स द इक्वेटोरियल इलेक्ट्रिक फील्ड ओके दिस इज द इम्पॉर्टंट पॉइंट ऑफ दिस चॅप्टर इन द नेक्स्ट पॉइंट वी सी द डेफिनेशन्स ऑफ सिंपल डेफिनेशन्स ऑफ दिस चॅप्टर देन वी फिनिश दिस चॅप्टर ओके सो वी कॅन स्टॉप हियर थँक्यू